प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो भलायकीच्या मॉडर्न युगातल्या कार्यावळीन तुमका उर्बे भरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीच्या खाशेल्या कार्यावळींनी तुम्ही ब्रेस्ट कॅन्सर, किडनी फेल्युअर, काळजाचे दुयेस ह्या गंभीर दुयेसाविषयी माहिती जाणून घेतली. तसेच मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार कसे योग्य आसा हे तुम्ही पळयले. तसेच पीडितांचे अनुभव तुम्ही ऐकले. मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सरांनी क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटावरवी ह्या दुयेतींच्या जिवितान नॉर्मल्सी कशी हाडली ते पळोवन मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांची तुमका खात्री पटली आसतली. भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळी वरवीं खर दुयेसा संदर्भात तुमच्या गोय राज्यात जागृताय वाढत आसा. आमकां मोठ्या प्रमाणात मेळिल्ल्या तुमच्या प्रतिसादाक लागून हे सिद्ध जाता. देखून भलायकीची काळजी घेवपी ही कार्यावळ आमी फुडें सुरू दवरता. आयज तुमकां मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर ह्या भयानक आणि खर दुयेसाविषयी मार्गदर्शन करतले. कॅन्सरा खातीर जगान मरण येवप्यांची संख्या नेटान वाडत आसा. अशा वेळार ह्या दुयेसाविषयी जागरूक आसप खूप महत्वाचें. कॅन्सर म्हणजे नक्की कितें? मनशाक कितल्या प्रकारचे कॅन्सर जावपाक शकता? कॅन्सर कित्याक लागून जाता? हे दुयेस कशें डिटेक्ट जावपाक शकता? ताचेर मात करपाक नक्की कितें करप गरजेचें? कॅन्सर दुयेती कसली काळजी घेवपाची गरज आसता? मॉडर्न होमिओपॅथीच्या खासा उपचार पद्दतीन दुयेतींक कसलो फायदो जाता? ह्या सारकिल्या तशेंच तुमच्या मनात येवपी हेर प्रस्नांच्यो जापो तुमकां ह्या कार्यावळीन मेळटल्यो. ही कार्यावळ म्हणजे समाजाची एका तरेन आरोग्यदायी सेवा म्हणल्यार चुकीचें थारचें ना. डॉक्टर विजय कुमार माने सरांच्या म्हत्वपूर्ण संशोधना खातीर कॅन्सरा कडेन कशे तरेन समर्थपणान तोंड दिवंक शकता हे दुयेतींच्या प्रत्यक्ष अनुभवांतल्यान तुमकां हांगा कळटलें. ह्या दुयेसा बद्दल खुबशे गैरसमजे आसात, पूण ते पयस करपाचो यत्न आमी हांगा करता. तुमचो दर एक दुबाव पयस करपा खातीर ही कार्यावळ मॉडर्न होमिओपॅथीच्या यशस्वी उपचारांची माहिती दिता. तर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग. इष्टानो, ह्या कार्यावळी वरवीं जावपी जागृताय तुम्ही समाजान हेरां कडेन पावोवची अशें आमी तुमकां आवाहन करता. एके भशेन हे आमचे सगळ्यांचे समाजीक कर्तव्य. तेन्ना लक्ष दियात आणि आयकयात मॉडर्न होमिओपॅथीची खासा कार्यावळ भलायकीचे मॉडर्न युग. पृथ्वीवरील लोकसंख्या 7 अब्ज. मानवी शरीरामध्ये 70,000 अब्ज पेशी. प्रत्येक पेशीमध्ये डीएनएचं वास्तव्य असतं. जेव्हा डीएनए ला धोका पोहोचतो तेव्हा पेशींची बेसुमार वाढ होते, जी कॅन्सर या भयानक आजाराला जन्म घालते. 200 प्रकारचे विविध कॅन्सर जीवनाच्या कोणत्याही टप्प्यात उद्भवू शकतात आणि अकाली मृत्यू संभवतो. दरवर्षी साधारणपणे 1.5 कोटी कॅन्सरचे नवीन रुग्ण आढळतात. शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या रुग्ण कोलमडून जातात. पण मॉडर्न होमिओपॅथी एक सर्वश्रेष्ठ उपचार पद्धती जी कॅन्सरला यशस्वीपणे नियंत्रित करते, कॅन्सरच्या विळख्यातून सोडवते. ते कसे पाहूया आरोग्याचं मॉडर्न युग मध्ये. मॉडर्न होमिओपॅथी, सुरक्षा जीवनाची. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. या कार्यक्रमात गेले काही भाग आपण कॅन्सर याविषयी चर्चा करतोय. कॅन्सरचे विविध प्रकार आणि त्यावरती मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती कशा प्रकारे प्रभावीपणे काम करते, कशा प्रकारे रुग्ण हे सामान्य जीवन जगतायत, या सगळ्याविषयी आपण चर्चा करतोय. आणि त्यावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आजही आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सर. सर, कार्यक्रमात स्वागत. नमस्कार. तुम्ही म्हटलं जसं आपण कॅन्सरवरती बोलतोय गेले काही भाग, आणि आपण ही सिरीज सुरू केली आहे स्पेसिफिकली सगळ्यांमध्ये, जसं तुम्ही म्हणालात तसं की लोकांमध्ये जनजागृती व्हावी. कॅन्सरविषयी कित्येक गोष्टींमध्ये काही गैरसमज असतात किंवा बऱ्याच वेळेला लोक त्याच्याकडे तेवढ्या गांभीर्याने प्राथमिक स्टेजेसमध्ये बघत नाहीत आणि त्यामुळे हा आजार कुठेतरी पुढे जाऊन बळावतो आणि मग त्यानंतर सगळ्याच गोष्टी कठीण होत जातात. तर त्या दृष्टिकोनातून आपण पहिल्यापासूनच या गोष्टींना टाळता यावं याकरता सुद्धा काही काम करतोय. आपण गर्भाशयाचा कॅन्सर बघितला किंवा गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर बघितला, ओव्हेरियन कॅन्सर बघितला, तर पुढे जाऊन आपण लंग्सचा कॅन्सर किंवा फुफ्फुसाचा कॅन्सर याविषयी आज बोलणार आहोत आजच्या भागामध्ये. तर त्याविषयी काय सांगाल? फुफ्फुसाचा कॅन्सर किंवा लंग्सचा कॅन्सर याविषयी. सगळ्यात प्रथम मी एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो. हो. की जनजागृती करणं हा एक प्रथम आपला भाग उद्देश आहे. नक्की. पण सगळ्यात महत्त्वाचा उद्देश हा आहे की कॅन्सरला पर्यायी उपचार उपलब्ध आहेत आणि तो सक्षम पर्याय आम्ही मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून जगाला देत आहोत. नक्की. म्हणजे लोक काय होतात की कन्व्हेन्शनल उपचार पद्धती घेतात, आजार पुन्हा वाढतो, रिपीटेडली निर्माण होतो. जसं आधी आपण बोललो असेल की कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये आजार दाबून टाकला जातो आणि आमच्या उपचार पद्धतीमध्ये आजार मुळापासून बरा होतो.
आधी आजार दाबून टाकल्यामुळे पुन्हा तो एकदा एका ठिकाणी दाबलेला आजार 10 ठिकाणी पसरतो, असं दिसून येतं आपल्याला. हजारो पेशंट जगभर सगळीकडे आपण हेच बघतो. डेथ रेट प्रचंड आहे कॅन्सरमध्ये. लोकांना आणि जगाला मला हे सांगायचं आहे की कॅन्सरला पर्यायी सक्षम उपचार पद्धती आपल्याकडे अवेलेबल आहे. नक्की हे लोकांना कळायला पाहिजे आणि लोकांचे जीव त्यातून वाचावेत, हा उद्देश सगळ्यात महत्वाचा आणि मोठा उद्देश आपला आहे. नक्कीच. जसं तुम्ही म्हणालात तसं की सक्षम पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे. कारण बऱ्याच वेळेला जे रुग्ण आहेत ते मानसिकरित्याच खचून जातात जेव्हा त्यांना कळतं की आपल्याला कुठल्याही भागाचा कॅन्सर झालेला आहे. कारण त्यांना त्यांची कुठेतरी तीच हे असते की मॉर्बिडिटी त्याच्यामध्ये खूप आहे, डेथ रेट खूप आहे, त्यामुळे कुठेतरी मानसिक खच्चीकरण झालेलं असतं. परंतु अशा प्रकारे आपण जेव्हा त्यांना सक्षम उपचार पद्धती देतोय तेव्हा त्यांचं कुठेतरी आपण मानसिकरित्या पण त्यांना एक हे करत असतो, रिलॅक्स करत असतो. त्या दृष्टिकोनातनं ती उपचार पद्धती ते घेऊ शकतील. आपल्याला अजून एक गोष्ट सांगायची आहे त्याबद्दल. नक्की की कन्व्हेन्शनल उपचार पद्धती संपल्यानंतर सुद्धा आपण ज्या काही केसेस बघितल्या तरी सुद्धा आपल्याकडे उपचार उपलब्ध आहेत. तरी सुद्धा आपण रुग्णाचं लाईफ वाढवू शकतो, त्याला क्वालिटी ऑफ लाईफ देऊ शकतो. या गोष्टी पण यातून सगळ्यांना सिद्ध होतात. ही पण गोष्ट जगाला मोठ्या प्रमाणात सांगायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय, कारण त्यातून लोकांचा जीव वाचायला आपल्याला मदत होते. म्हणजे सगळे कन्व्हेन्शनल उपचार संपले, आता काही पुढे अंधार आहे किंवा अंधकार आहे असं रुग्णांनी समजायचं कारण नाही. कारण मॉडर्न होमिओपॅथीचा सक्षम असा पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे. नक्कीच. आपण फुफ्फुसाचा कॅन्सर याविषयी आज आपण बोलतोय. लंग कॅन्सर बऱ्याच प्रमाणात तो कॉमन होताना आता दिसतोय, तर त्याविषयी काय सांगाल आणि त्याची कारणं काय असू शकतात? फुफ्फुसाचा कॅन्सर जो आहे, लंग कॅन्सर, प्रामुख्यानं 2 प्रकारे आपल्याला त्या डिव्हिजन त्याचं करता येते, डिवाइड करता येतो. स्मॉल सेल आणि नॉन स्मॉल सेल कॅन्सर या प्रकारचे ते कॅन्सर आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये त्याला उपचार खूप कमी आहेत किंवा ज्याचं लाईफ एक्सपेक्टन्सी रुग्णांची 6 महिने ते 1 वर्ष अशीच आहे. खूप पेशंट मी बघितलेले आहेत आणि नेहमी ट्रीट पण करतो. आपल्याकडे आपण रुग्णाला जास्तीत जास्त लाईफ देऊ शकतो किंवा त्याला बरं पण करू शकतो आपल्या उपचार पद्धतीमध्ये. लंग कॅन्सर जो आहे प्रामुख्यानं हा श्वसनाशी संबंधित आहे, त्यामुळे स्मोकिंग हे त्याचं प्रमुख कारण आहे. खूप स्मोकर लोकांमध्ये आपल्याला लंग कॅन्सर दिसून येतो. किंवा जे केमिकल सबस्टन्सी जे लोक सामोरे जातात, समजा उदाहरणार्थ रस्ते करणारे लोक जे ते डांबर जे आहे त्या डांबराच्या वास जो त्याचा येतो, फिनाइल्स जे आहेत किंवा काही दुसरे केमिकल्स आहेत किंवा ॲस्बेस्टॉस आहे किंवा सिलिकोसिस नावाचा एक आजार होतो जे बांधकाम कामगार काम करतात किंवा जे कोळशाच्या खाणीमध्ये कामगार जे काम करतात त्या कोळशाच्या पावडरमुळं अशा लोकांना हे लंग कॅन्सर हे खूप कॉमन आहे. आणि ही म्हणजे कारणं जे आहेत आपण ती बघितली. आणि जर लक्षणांमध्ये जर आपण लक्षणांचा विचार करायचा म्हटलं तर आपल्याला दिसून येतं की प्रामुख्यानं खोकला, की जो खोकला 1-2 महिन्यापेक्षा जास्त काळ राहतो. काही वेळेला थुंकीतनं आजार जर पसरलेला असेल तर थुंकीतनं रक्त पडणं. तिसरी गोष्ट दम किंवा धाप लागणं, चालताना दम लागणं किंवा बसल्या जागी सुद्धा आजार जर जास्त पसरला तर दम लागणं. छातीत जर पाणी झालं असेल तर खूप जोराचा दम लागणं. ही लक्षणं प्रामुख्यानं. काही वेळेला ताप असणं, म्हणजे ज्याला PO म्हणून डायग्नोसिस केलं, पायरेसी ऑफ अननोन ओरिजिन म्हणून जो डायग्नोसिस केला जातो की ज्याचं तापाचं कारण लक्षात येत नाही, अशा प्रकारच्या लक्षणांमुळं. आणि मग जनरल लक्षणं जी आहेत, वेट लॉस, वजन कमी होणं आणि भूक कमी लागणं, ह्या लक्षणांवरून आपण असं समजायला पाहिजे की या रुग्णाला अशा प्रकारचा आजार आहे काय, अशी त्या उपचार करणाऱ्या डॉक्टरला शंका यायला पाहिजे आणि मग तपासण्या चालू करायला पाहिजेत. तपासण्यांच्या बद्दल जर आपण बोलायचं झालं तर मुख्य तपासणी जी आहे ती सिटी स्कॅन आहे. सिटी स्कॅन मध्ये रुग्णाच्या छातीमध्ये गाठ आहे का फुफ्फुसामध्ये हे दिसून येते आणि मग नंतरच्या स्टेजमध्ये त्याची बायोप्सी, कॅन्सरचा टाईप ओळखण्यासाठी करावी लागणारी बायोप्सी. आणि बायोप्सी नंतर मग IHC नावाची एक टेस्ट आहे, ती पण काही वेळेला केली जाते कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये. आपण मग लक्षणं, कारणं आणि टेस्ट जे आहेत किंवा तपासण्या आहेत त्याविषयी बोललोय. कन्व्हेन्शनल उपचार पद्धती त्याचबरोबर आपली मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती याविषयी कशा प्रकारे त्याच्यामध्ये जो फरक आहे आणि कशा प्रकारे रुग्णांना आपण ती ट्रीट करतोय याविषयी मला तुमच्याशी बोलायचंच आहे, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा: 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा: दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक
180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न योग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण लंग कॅन्सर किंवा फुफ्फुसाचा कॅन्सर याविषयी आज चर्चा करतोय. अशाच प्रकारे आजार झालेले श्रीयुत आगवेकर यांचा अनुभव आपण आता ऐकणार आहोत त्यांच्याच तोंडून. नमस्कार, माझं नाव संजय पांडुरंग आगवेकर, वय वर्ष 46. मी पोस्ट ऑफिसमध्ये ट्रेझरर या पदावर काम करतो आणि मी राहायला गोरेगाव नागरी निवारा परिषद येथे आहे. मला फेब्रुवारी 2014मध्ये कॅन्सर झाल्याचे निदान झाले आणि त्यानंतर मी ॲलोपॅथी ट्रीटमेंटकडे गेलो, डॉक्टरकडे गेलो. त्यांनी मला केमोथेरपी करायला सांगितली आणि माझ्या एकूण 3 केमोथेरपी झाल्या. 3 केमोथेरपी झाल्यानंतर तिसऱ्या केमोथेरपीनंतर मला माझ्या रक्तातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण आणि प्लेटलेट कमी झाल्या. त्याच्यानंतर डॉक्टर म्हणजे लंग्सला साईड इफेक्ट झाल्यामुळे डॉक्टर 4थी केमोथेरपी करायला डॉक्टरांनी थोडा चालढकल चालू केली होती. त्यामुळे मी काय केलं, सेकंड ओपिनियनसाठी गेलो आणि सेकंड ओपिनियनमध्ये गेलं असता तिथे केमोथेरपीचा नंबर लागला नाही आणि डॉक्टरांची टी व्हीवर मी मुलाखत पाहिली होती. नंतर मॉडर्न होमिओपॅथीमध्ये डॉक्टर विजयकुमार माने यांना भेटण्यामध्ये आलो दादरला. तर त्यांना भेटल्यानंतर डॉक्टरने मला सांगितलं की तुमचा लिव्हरला हे झालेलं आहे, लिव्हरला पसरला आहे आजार. तरी पण याला आपण जर ॲलोपॅथीच्या ट्रीटमेंटप्रमाणे केमोथेरपी वगैरे केली तर त्याचे साईड इफेक्ट पण आहेत. तर आपली ट्रीटमेंट चांगली आहे आणि रिझल्टसुद्धा चांगला आहे. तर मी तुम्हाला म्हणजे बरे करण्याचा प्रयत्न करेन आणि त्याप्रमाणे मी डॉक्टरच्या सल्ल्यानंतर मॉडर्न होमिओपॅथी ट्रीटमेंट चालू केली आणि चालू केल्यानंतरच मला साधारण 2 दिवसानंतरच मी जेवण घ्यायला सुरुवात केली. कारण जे मला केमोथेरपीनंतर म्हणजे शक्य नव्हतं. म्हणजे त्रास होत असल्यामुळे घ्यायला त्रास होत होता, तोंडामध्ये पण म्हणजे अल्सरसारखं झालं होतं. त्यामुळे मी काही खाण्याची इच्छा होत नव्हती. परंतु मॉडर्न होमिओपॅथीच्या ट्रीटमेंटनंतर 2 दिवसानंतरच मी साधारण जेवायला सुरुवात केली. 2014मध्ये ट्रीटमेंट चालू केली. ते आत्तापर्यंत माझी ट्रीटमेंट चालू आहे आणि मला याच्यामध्ये बराच फरक पडला आहे. मला आजार हे डायग्नोसिस व्हायच्या आधी म्हणजे त्रास असा होत होता की थुंकीतून रक्त पडत होतं साधारण आणि दम लागत होता. जर धावत पडत जर बस पकडण्याचा प्रयत्न केला तर शक्य होत नव्हतं, म्हणजे धावपळ जमत नव्हती तेव्हा. आणि तेच त्यानंतर डॉक्टरांची विजयकुमार माने यांची ट्रीटमेंट चालू केल्यानंतर मला तब्येतमध्ये बराच फरक पडला आणि पूर्वीसारखं मी आता नॉर्मल आयुष्य जगतो आहे. म्हणजे व्यवस्थित कामधंदा करतो आहे आणि म्हणजे माझं बाहेर पण प्रवास करू शकतो मी आता. आणि मला हे सांगायचं आहे की मॉडर्न होमिओपॅथीचे जे औषध आहे ते खरोखर माझ्यासाठी तरी म्हणजे खूपच हे, कारण मी पूर्ण आशा सोडून दिली होती आणि या औषधांनी मला खूपच फरक पडला. म्हणजे आता माझी तब्येत बरीच सुधारली आहे आणि काही डॉक्टरांनी सांगितलं अजून काही महिन्याने आपल्याला औषधसुद्धा बंद करावं लागेल. म्हणजे एवढी म्हणजे सुधारणा माझ्यामध्ये झालेली. मॉडर्न होमिओपॅथीचं औषध खरोखर फायदेशीर आहे आणि मला वाटतं याचे काही साईड इफेक्ट नाही आहे. तरी आपण कॅन्सर झालेल्या पेशंटसाठी तरी ॲलोपॅथीचं ट्रीटमेंटकडे डायरेक्ट न वळता जर याचा उपयोग केला तर मला नक्कीच फायदा होईल. तर आता आपण आगवेकर यांचा हा बाईट ऐकलेला आहे. ही संपूर्ण केस कशा प्रकारे होती आणि मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती कशा प्रकारे प्रभावीपणे लागू पडलेली याविषयी आपण सरांकडून मार्गदर्शन करून घेणार आहोत. परंतु इथे घेतो एक छोटासा ब्रेक.
सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सो ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण ही बाईट जी ऐकली होती आगवेकर यांची, त्यांचे रिपोर्ट्सही आपण पाहिले, त्यांची बाईट ऐकली. त्यांनी सांगितलं होतं की कशाप्रकारे त्यांना लंग कॅन्सर झाला होता आणि कशाप्रकारे आपण ही उपचार पद्धती केली आहे. तुम्ही काय सांगाल, ही केस कशी होती? श्रीयुत आगवेकर हे आपल्याकडे आले त्यावेळेला त्यांनी आधी मुंबईमधल्या एका नामांकित कॅन्सर हॉस्पिटलमध्ये उपचार घेतलेले होते. आणि त्या उपचारानंतर काही कालानंतर त्यांना असं कळालं की पुन्हा हा आजार वाढलेला आहे आणि तो फुफ्फुसामध्ये अधिक लिव्हरमध्ये पण गेलेला आहे. कारण ती अल्फा फिटोप्रोटीन नावाची टेस्ट हाय आलेली होती आणि लिव्हरमध्ये आजार गेला असं दिसून आलेलं होतं. आपल्या उपचार पद्धती चालू केल्यानंतर पहिल्या महिन्यापासून त्यांना फरक पडत गेला आणि लक्षणं पहिल्या महिन्यापासून कमी आली. जो दम लागत होता तो कमी आला, वजन कमी झालं होतं ते वाढायला लागलं, खोकला होता तो कमी आला. म्हणजे अशा प्रकारे आजाराची लक्षणं, आणि त्यांना ताप पण असायचा वारंवार, तो पण कमी यायला लागला. म्हणजे पहिल्या महिन्यापासून त्यांना आराम मिळायला लागला. आम्ही रिपीटेडली त्यांचे रिपोर्ट्स करत गेलो आणि रिपीटेडली रिपोर्ट्समध्ये लक्षात आलं की त्यांचा आजार कमी होतोय. आताच्या लेटेस्ट रिपोर्टनुसार त्यांचा आजार खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी आलेला आहे. रिपोर्टमध्ये पण दिसते आणि पेशंटच्या शारीरिक लक्षणांमध्ये पण दिसते. सिटी स्कॅनच्या रिपोर्टमध्ये पण आजार कमी आलेला दिसतो. जे काही आम्ही कॅन्सर मार्कर्स ज्या टेस्ट केल्या, ब्लडच्या टेस्ट केल्या, ते सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये कमी आलेले आहेत आणि पेशंट नॉर्मल लाईफ जगतोय. आमचं ट्रीटमेंट चालू केल्यानंतर, मॉडर्न होमिओपॅथी ट्रीटमेंट चालू केल्यानंतर साधारणपणे दुसऱ्या महिन्यापासून रुग्ण हा कामाला जायला लागला. तो म्हणजे सरकारी नोकर आहेत ते, दुसऱ्या महिन्यापासून ते आपल्याला कामाला जायला. आज अखेर ते त्यांचं नॉर्मल लाईफ जगतात. त्यांच्याकडे बघितल्यावर आपल्याला असं कळणार नाही की हे कॅन्सरचे पेशंट आहेत. इतक्या प्रकारे त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा झालेली आपल्याला दिसून येते. नक्की. जसं आपण म्हणतो तसं की आपली जी उपचार पद्धती आणि कन्व्हेन्शनल उपचार पद्धती याच्यामधला फरक आपण नेहमी सांगत असतो प्रेक्षकांना. त्या दृष्टिकोनातून तुम्हाला मला विचारायचं आहे की अशा वेळेला जेव्हा असे पेशंट्स येतात तेव्हा इतर म्हणजे या उपचार पद्धतीच्या बरोबरीनं तुम्ही त्यांना इतर काही पथ्य या संदर्भात सांगता का? कारण लंग्सशी म्हणजे श्वसनाशी संबंधित हा आजार आहे, तेव्हा बाकीच्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं असतं. तर त्या दृष्टिकोनात जसं महत्वाची पथ्यांमध्ये म्हणजे जर काही व्यसन असेल तर ते व्यसन टाळायला पाहिजे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. किंवा स्मोकिंग करत असेल, टोबॅको च्युइंग करत असेल तर ते बंद करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आम्ही नॉन व्हेजिटेरियन फूड एक अवॉइड करायला सांगतो, मटन आणि चिकन. थंड पदार्थ पण अवॉइड करायला सांगतो. कारण बऱ्याच वेळेला रुग्णांना, अशा प्रकारच्या रुग्णांना थंड पदार्थ एक्सपोजर केल्यावर म्हणजे एसी मध्ये बसलं किंवा थंड गोष्टी प्यायल्या खाल्ल्या तर आजार वाढतोय, त्रास वाढतोय असं दिसून आलेलं आहे. अशा प्रकारची सर्वसामान्य पथ्य आहेत. म्हणजे विशेष असं काही मोठं पथ्य नाही आहे किंवा असं काय डाएट पाळायला पाहिजे असं पण काही नाही आहे. नॉर्मल रुटीन लाईफचं जे काही जेवण त्याचं असेल ते, आणखी जे जीवन पण रुटीन माणूस जगू शकतो. नक्कीच. आपण जसं लंग कॅन्सरशी बोलताना सुरुवात केलं तेव्हा तुम्ही म्हणालात तसं की एक टोबॅको च्युइंग किंवा स्मोकिंग यासारख्या प्रामुख्याने ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे ह्या कॅन्सरचं प्रमाण वाढताना दिसतंय. त्या व्यतिरिक्त अशा काही गोष्टी आपल्याला आढळून येतात का? कारण आज जर का बघितलं तर तारुण्यात सुद्धा अशा प्रकारचे कॅन्सरचे रुग्ण आपल्याला दिसून येतात. तर त्या दृष्टिकोनातनं काय सांगाल?
ते काही कॅन्सर असे आहेत की जे फुफ्फुसामध्ये येतात. ते जर्म सेल ट्युमर नावाचा एक कॅन्सर आहे की तो असा म्हटला जातो की बाय बर्थ आहे किंवा अनुवंशिक असावा असं म्हटलं जातं. किंवा काही गोष्टी काही लोकांमध्ये जे बाकीचं एक्सपोजर आहे, म्हणजे समजा पोल्युशन असेल किंवा ज्याला प्रोफेशनल हॅझार्ड्स म्हटलं जातंय की समजा रस्ते करणारा कामगार असेल तर तिथं असणारी धूळ किंवा काही गॅसेस जे आहेत किंवा केमिकल फॅक्टरीमध्ये काम करणारे लोक जे आहेत, तर ह्या गोष्टींपासून लांब राहायला पाहिजे. ज्याच्यामुळे आजार निर्माण व्हायची आणि वाढायची शक्यता आहे, या गोष्टींपासून लांब राहायला पाहिजे. नक्कीच. तर आपण म्हटलं असं की लंग कॅन्सर हा खूप मोठा विषय आहे, परंतु मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती खूप चांगल्या प्रकारे प्रभावीपणे ह्याच्यावर काम करते. जसं या बाईटमधनं आपण ऐकलं की रुग्ण जो आता आहे तो तुम्ही म्हणाल तसं सामान्यपणे आयुष्य जगू शकतो. हे सगळ्यात मोठं यश आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि आम्ही म्हटलं असं कॅन्सर हा मोठा विषय आहे, कारण खरोखरच दुर्धर आजार आहे आणि त्याच्यावरती कशाप्रकारे आपण काम करतोय आणि कशाप्रकारे करत राहणार आहोत या सगळ्याविषयी मला तुमच्याशी पुढचे अनेक भाग चर्चा करायची, परंतु वेळेअभावी आत्ता आपल्याला इथेच थांबायला लागतंय. आज तुम्ही इथे आलात, या विषयावर एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. नमस्कार. तसं म्हटलं असं की कॅन्सर हा खूप मोठा विषय आहे, अत्यंत दुर्धर आजार आहे आणि त्यावरती मॉडर्न होमिओपॅथी कशाप्रकारे उपचार करते, कशाप्रकारे प्रभावीपणे काम करते, या सगळ्या विषयावरती आपण पुढचे अनेक भाग चर्चा करणारच आहोत. आत्ता या विषयासह इथेच थांबणार आहोत. नमस्कार. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने हांणी कॅन्सर दुयेसाचेर केल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयलें. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर दुयेसाचेर आनीकय मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. पृथ्वीवरील लोकसंख्या 7 अब्ज. मानवी शरीरामध्ये 70,000 अब्ज पेशी. प्रत्येक पेशीमध्ये डीएनएचं वास्तव्य असतं. जेव्हा डीएनए ला धोका पोहोचतो तेव्हा पेशींची बेसुमार वाढ होते, जी कॅन्सर या भयानक आजाराला जन्म घालते. शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या रुग्ण कोलमडून जातात. पण मॉडर्न होमिओपॅथी एक सर्वश्रेष्ठ उपचार पद्धती जी कॅन्सरला यशस्वीपणे नियंत्रित करते, कॅन्सरच्या विळख्यातून सोडवते. ते कसे पाहूया.